नमस्कार मंडळी, शुभ सकाळ। तर आपण नादखुळा परिवारमधून खिल्लार शेतकरींची शाने यूट्यूब चॅनल मार्फत अशा दुर्मिळ व्हिडिओ बघणार आहोत की कधी विचार केला नसेल की या व्हिडिओचं चित्रीकरण होईल किंवा आपल्याला हे दृश्य बघायला मिळतील। कारण का ज्यावेळेला या घटना घडतात किंवा ज्यावेळेला हे दृश्य घडतं त्यावेळेला हे चित्रीकरण करावं आणि चार माणसांना दाखवावं किंवा यूट्यूब चॅनलवरती अपलोड करावं, या गोष्टीसुद्धा दुर्मिळ आहेत। काय करतो आणि या गोष्टीतूनच आपल्याला खूप काही शिकायला मिळतं। कुठे गावात सांगायचं एवढंच तात्पर्य की या व्हिडिओमधून शेतकऱ्याचं रक्त आणि इतर मंडळींचं रक्त यात खूप जमीन आसमानचा फरक आहे। शेतकऱ्याचं रक्त त्या रक्तात जलमताच काही गुण असतात आणि ते गुण आपल्याला तो ते रक्त जसं मोठं होतं तसं त्या प्रमाणात दिसून येतं। त्यातीलच हे एक जिवंत उदाहरण आहे की या चिरंजीव विजय मळगे, चिरंजीव विराज विजय मळगे यांचं वय आहे 2.5 वर्ष। तर या वयात त्याला कोणीही काम न सांगता तर त्याच्या स्वतःच्या बुद्धीला पसंत पडणारी किंवा समोर अवगत होणारी कामं तो हातात घेतो आणि पूर्ण करायच्या तयारीला लागतो। तर या ठिकाणी ही लहान मुलं जी आहेत यांना सांगून कधीच ऐकणार नाहीत किंवा हे कर म्हणून ते कर म्हणून ते पूर्ण करणार नाहीत। किंवा इतर नोकरदार वर्ग, समजा नोकरदार वर्गातून सुद्धा जे काय आपल्या वडिलोपार्जित व्यवसाय आहे नोकरीचा किंवा त्यांच्या व्यवसायाचा, तर तो लहान वयात कर किंवा लहान वयात सांभाळ किंवा लहान वयात सवय लावून घे असं म्हणताच येत नाही त्या गोष्टी। फक्त शेतकऱ्याच्या गोष्टी न सांगता ह्या रक्तात उतरतात। त्यामुळं या भारत मातेला खरंच वंदन करतो की माणसाच्या जन्मास आलो आहे आणि या भारत मातेनं निसर्गसुद्धा त्याच प्रमाणात दाखवलेला आहे। तर ही वेळ परत कोणत्या जन्मात येईल किंवा न येईल सांगता येत नाही। याच जन्मात ही वेळ आली आहे आणि या जन्मात ही सुंदरता शेतकऱ्यांच्या लहान मुलाची, निसर्गाची आणि शेतकऱ्याच्या लहान मुलांना लागणारी वळण लहान वयात, तर या गोष्टी आपल्याला बघायला मिळत आहेत। कारण का हे रक्त जसं मोठं होतं किंवा यांचं वय जसं वाढतं झालं का त्या प्रमाणात त्यांना माहीत असतं की आपण लहानपणापासून ही कामं केलेली आहेत किंवा लहानपणापासून आपल्याला ही सवय आहे, तर ती सवय वाढवण्याचा प्रयत्न करतात। पण नोकरदार वर्गामध्ये जर आपला वडील नोकरीला असेल तर वडिलाच्या नोकरीतला कोणताही घटक किंवा कोणतीही गोष्ट ही जलमता शिकायला मिळत नाही का, तर त्याला बरेच दिवस घालवावे लागतात, प्रयत्न करावे लागतात, कष्ट करावं लागतं आणि त्या पायरीला गेल्यानंतर त्या नोकरदार वर्गातील गोष्ट आपल्या मुलाच्या हाती लागते। मात्र शेतकरी वर्गाचा मला एवढा अभिमान आहे का, तर एवढ्या लहानशा वयात तो धडपड करताना आपल्याला दिसतोय। तर मी भाग्यवान समजतो की माझ्या घरात शेतकरी पुत्र जन्माला आलेला आहे आणि त्या लहान वयात त्याच्या अंगी जे गुण आहेत त्या गुणाचं मी कौतुक करतो किंवा जेवढं कौतुक करेल तेवढं थोडकंच आहे। तर त्याच्यात उम्मीद, त्याच्या धाडस म्हणा। अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची विसरलो की हा मुलगा कमीत कमी 1 किलोमीटर ऊसामधून, 1 किलोमीटर ऊसामधून अंतर पार करतो आणि आपले आई वडील, काका, आजी, आजोबा यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्नही करतो। आणि ही धाडस आजपर्यंत मी आत्ता कुठेही कोणाच्याही लहान मुलामध्ये बघितलेली नाही, तरी या मुलामध्ये मला दिसून येते। कारण माझं भाग्य आहे की मी तो चिरंजीव आणि मी एका ठिकाणी आहे, त्यामुळं त्याचा प्रत्येक गोष्टीचा आणि प्रत्येक हालचालीचा अभ्यास करायला मला मिळतोय। ज्याप्रमाणे आपण खिल्लार शेतकऱ्यांची शान या चॅनलमध्ये लहान वासरांपासून मोठ्या बैलांपर्यंत आणि नादखुळा व्यक्तिमत्व जे आपण म्हणतो प्रत्येक रक्ताचा अभ्यास करायला मिळतो, त्याच प्रमाणात माणसांचा सुद्धा या वयापासून अभ्यास करायला हा चॅनल तयारीत आहे। त्यामुळं खिल्लार शेतकऱ्यांची शान चॅनल हा सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। वेळेनुसार कोणाला काही कोणत्या गोष्टी घडल आणि कोणत्या गोष्टी भेटतील आणि ओळख कशी होईल सांगता